नटांना भूमिका समजावून सांगायची तुझी पद्धत कशी आहे? एकतर मी लिबर्टी देतो प्रचंड. मला जे अपेक्षित आहे ते मी सांगतोच. पुन्हा तेच आहे, म्हणजे रीडिंग जेव्हा सुरू होतं नाटकाचं तेव्हा नटांना जे काही प्रश्न पडलेले आहेत, जे काही शंका असतील त्या आधीच रीडिंग लेवललाच जेवढा क्लिअर करता येतील तेवढा माझा भर असतो. इथे अडकायला होतंय का, हे समजत नाहीये का, मग ह्याचा ब्रिज मिळत नाहीये का, मग त्याचा ब्रिज तयार करायचा का, किंवा तुला इमोशनचा फ्लो मिळत नाहीये का, ह्या सगळा भाग जो आहे तो रीडिंग लेवलला संपवायचा माझा प्रयत्न असतो, जेणेकरून त्याला मोटिवेशन्स क्लिअर होतात नटाला. मी हे का बोलतोय, कशासाठी बोलतोय, किंवा माझा खूप भर असतो शब्द कमी करण्यावर. म्हणजे तू हे व्यक्त करू शकतोस का विदाऊट शब्द, म्हणजे तू नुसतं बघण्यातून हे व्यक्त करत असशील तर हे वाक्य नको घेऊस. हा जास्त भर असतो माझा, की जेवढं स्पीच लेवलला जेवढं तुम्ही वाक्य कमी कराल, जेवढे शब्द कमी कराल, तेवढी गंमत मला त्याच्यात वाटते. आणि नटांना पण ऑब्व्हियसली त्याच्यात खूप चॅलेंजिंग वाटतं की मी हे व्यक्त करू शकतो विदाऊट शब्द, तर हे गमतीशीर आहे. सो तो मी स्पीच लेवललाच तो भाग मॅक्झिमम कमी करायचा प्रयत्न करतो. आणि ओव्हरऑल भूमिकेचा एक आलेख असतोच, एक ग्राफ तयार असतोच, जो प्रत्येक नटाला मी सांगतो की आता हा पहिला सीन आहे, म्हणजे ह्या पहिल्या सीनच्या अगोदर या माणसाच्या आयुष्यात काय घडलंय, सो त्याचा बिफोर, त्या पात्राचा बिफोर काय आहे, ही गोष्ट आज सुरू होते, पण या अगोदर वर्षभर काय घडलं असेल, लहानपणी काय घडलं असेल, ह्याची शाळा कुठली असेल, इथपासून सगळं डेव्हलप केलेलं असतं. आणि हा आता इथे येऊन पोचलाय आणि नाटकात त्याच्या आयुष्यात हे घडतंय, नाटकानंतर कदाचित हे घडणार असेल. ओके, सो हा त्या अख्ख्या कॅरेक्टरचा ग्राफ एक तयार केलेला असतो, जो नट आणि मी मिळून तयार करतो. मीच अख्खा तयार करतो आणि त्याला सांगतो हे असं आहे, असं नाही, तुला काय वाटतं, ओके असं वाटतंय, चल तू असं ठेव डोक्यात, हरकत नाही. हा, अशा पद्धतीने आम्ही दोघं मिळून प्रत्येक भूमिकेचा ग्राफ आम्ही तयार करतो. आणि मग रिडिंग सुरू होतं. आणि मग ऑब्व्हियसली त्या काय म्हणतो, मला ते इंटोनेशन हा शब्द आवडत नाही, त्या टोनने वाक्य बोलणं मला आवडत नाही, त्या ॲटिट्यूडने किंवा त्या मूडने ते डायलॉग्स करत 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 आपण पुढे जातो. कधी कधी काय होतं की ड्रामा तयार करण्याच्या दृष्टीने कधी कधी मोटिवेशन्स बदलायला लागतात. म्हणजे एखादा सीन संथ आहे, पण तो सलग 7 मिनिटं या पेसने सीन लिहिला गेलाय, पण तुला काहीतरी ड्रामा तयार करायचा असेल तर मग मी म्हणतो की नाही, इथे एक काम करू आपण, तू इथे येतोस भांडं घेऊन, तेवढ्यात ती इथून काहीतरी फोन येतो तिला, आणि ती फोन घेऊन ती जाते, तर काहीतरी आपटापटी होते, भांडं खाली पडतं, तिकडे जरा असं भांडण होतं, परत तू आत जातोस, परत ती जाते, फोन ठेवते, परत येते नॉर्मल, मग परत ते संभाषणावर येतं. आता हा जो मधला ड्रामा आहे तो लेखकाने लिहिलेला नसतो, तर तो सीन रंगतदार करण्याच्या दृष्टीने कधी कधी एक ड्रॅमॅटिक मोमेंट तयार होते, परत तुम्ही त्या सीनच्या पेसवर येता. सो हे दिग्दर्शक म्हणून तुम्हाला कधी कधी करायला लागतं, जे भूमिकेच्या कधी कधी थोडं ऑफ जाऊन करायला लागतं. सो हा भाग पुन्हा तालमीत डेव्हलप होतो. पण आता प्रत्येक नटाची पद्धत वेगवेगळी आहे, ती आणि ती गंमत आहे दिग्दर्शक म्हणून हँडल करण्यात. म्हणजे आता उमेश कामत जर आपण बघितला तर खूप अभ्यासू नट आहे. तो त्याला इतके प्रश्न पडलेले असतात, मला खूप आवडतं त्याच्याबरोबर काम करायला. त्याला खूप प्रश्न पडलेले असतात की मग तो इथे असंच का बोलतो, मग तो इथे असंच का नाही बोलत, किंवा तो इथेच का जातो, मग तो इथे बसलो तर चालेल का. आणि मला ऍक्टर इन्स्टिंक्ट फॉलो करायला आवडतं. तुला बसावंसं वाटतंय का, बस, काही प्रॉब्लेम नाही. हा, पण हा माझा सेंटर एरिया सोडू नकोस, तो माझा विचार आहे त्याच्या मागे. ओके, म्हणजे तू इथे का बसतोस, इथे तुला बसावंसं वाटतंय बस, पण मग त्याचं मोटिवेशन मी सांगेन तुला की काय ह्याने बस, पण तुला कधी उठायला पाहिजे, किंवा ती ड्रॅमॅटिक मुवमेंट मी इथेच का बांधतोय, ह्याचं लॉजिक मात्र त्या उमेशला द्यायला लागतं, तर त्याला ते पटतं. तो खूप अभ्यासू नट आहे. काही काही नट प्रश्नच नाही विचारत, ते इतके सहज करत जातात की ती गमतीशीर भाग आहे. आता माझा कुठे विनोदी नाटकाच्या बाबतीत कधी कधी माझा काय प्रॉब्लेम होतो. आता मास्टर ब्लास्टर नावाचं नाटक बसवलं मी एक, भरत जाधव, संदीप पाठक, नंदकिशोर चौगुले हे सगळेजण होते. दमा मिराजदारांची व्यंकूची शिकवणी कथा, मास्तर आणि तोच प्लॉट सेम, त्याचं मी व्यावसायिक नाटक केलं होतं. तर मला जो व्यंकू अपेक्षित होता तो विनोदी नाहीये, त्याची जगण्याची पद्धत ती आहे. म्हणजे मी संदीपला सतत सांगत होतो की संदीप, तू कॉमेडी करू नकोस. तू जेव्हा मास्तरला तंबाखू खायला सांगतोयस ना,
तेव्हा संदीप काय करायचा, मास्तर खाना तंबाखू खाऊन तर बघा, तंबाखूत काय वाईट आहे, हे तू चॅप्टर नको करूस. काय वाईट आहे तंबाखूत, अहो खाऊन तर बघा, अहो सगळेच खातात, तुम्ही खरंच तंबाखू नाही खात. त्याला जेन्युइनली प्रश्न पडला की हा तंबाखू न खाणारा माणूस कसा असू शकतो. ही जेन्युइनिटी आहे ना, त्यात विनोद आहे. तू त्याला चॅप्टर केलास तर गंमत नाहीये. तू मास्तरला वाया घालवतोयस हे डोक्यातून काढून टाक. हीच जगण्याची पद्धत आहे, तुम्ही चुकीचं जगताय. ही तुझी तत्व पाहिजेत. त्या कॅरेक्टरची जोपर्यंत तत्व होत नाहीत ना, तोपर्यंत त्यातला विनोद होणार नाही. तर ते काय होतं, पुन्हा तो स्किट्स करणं, आणि ते तू एका नाटकात नाही जात नटातून. त्याला कळत होतं, संदीपला कळत नव्हतं अशातला भाग नाही, पण ते एक लाफ्टर्स आले की त्याची बॉडी लँग्वेज परत ती हीच व्हायची. तालमीत त्याने त्याचा प्रयत्नही केला, नाही केला असं नाही, पण ते इतकं अंगवळणी पडलेलं असतं काही काही नटांच्या. इव्हन एका लग्नाची पुढची गोष्ट मधलं अतुल तोडणकरचं काम खूप सुंदर काम करतो तो, पण काही काही प्रयोगांना जेव्हा लाफ्टर्स आणि ह्याच्यात तो होतो स्लॅपस्टिक. आता मध्ये मी काही प्रयोगानंतर गेलो होतो, म्हटलं अतुल परत स्लॅपस्टिक व्हायला लागलं काही ठिकाणी, ते तू टाळलंयस. पोकर फेस्ट आपला ठरलं होतं पात्र, तू ते करायला लागलास. ती लाफ्टर्स आले की तो परिणाम होतो. इतकं त्यांच्या ते अंगात भिनलेलं आहे की इथे काही नाही करतायत नट म्हणून. म्हणजे मला विनोदी नाटकांच्या बाबतीत एक असं नेहमी वाटतं ना की दिग्दर्शकाचं म्हणणं आणि लाफ्टर्स आल्यानंतरचं ते गणित जरा गंट, ते तसा राहत नाही परफॉर्मन्स. इव्हन गोष्ट तशी गमतीची मधला सोल गेला. गोष्ट तशी गमतीची हे जनरेशन गॅप बद्दलचं नाटक होतं, बाप आणि मुलगा. शशांक केतकर काम करायचा. पहिले काही प्रयोग त्यांनी इतके जेन्युइनली केले, पण तेच पुन्हा लाफ्टर्स जसे यायला लागले तसं ते प्लेइंग व्हायला लागलं. जे कसं टाळायचं माझ्याकडे पण उत्तर नाही. 150 प्रयोग झाल्यावर जाऊन सांगणं ते त्यांच्या इतकं अंगवळणी पडलेलं असतं की काय करताय, उलट नाही जाऊ शकत, रिव्हर्स नाही जाऊ शकत. म्हणजे आता तो वडिलांना सांगत असतो की तुम्ही हे पार्ल्याचं घर घेतलं किंवा तुम्ही सायकलने अजून ट्युशनला जाता, बाबा सायकल वापरता, अजूनही आपल्या घरात टेप रेकॉर्डर आहे, टेप रेकॉर्डर कॅसेटवर गाणी ऐकणारी एकमेव फॅमिली. ह्याच्यात आहे ना, हे असं बोलल्याने काळजी पण आहे बापाबद्दल. अरे बदला ना स्वतःला. पण त्याचं काही प्रयोगानंतर अजूनही काय टेप रेकॉर्डर वापरतात, हे काय करतायत, हे करतात, खिल्ली उडवायला लागला. बारीक फरक आहे जो पहिल्यांदा ऑडियन्स म्हणून बघताना ऑडियन्सला नाही कळत, पण ह्याच्यात खूप फरक आहे. तू खिल्लीने उडवत आहेस वडिलांची, तुला जेन्युइनली त्यांनी बदलावं असं वाटतंय की हा अजूनही तसाच कसा, अशाच काळात जगणारा माणूस कसा आहे, कुठे जातोय काळ, ह्यांचा अजून तेच काय. त्या आयडिओलॉजी मधला कॉन्फ्लिक्ट मधून विनोद बाहेर येतो. तर ती तत्वनिष्ठ करत नाहीत विनोदी नट आहेत ना, ते त्याच्या आहारी जातात, त्यांची ती तत्व होत नाहीत. असं माझं नेहमी कुठल्याही विनोदी नाटकाच्या बाबतीत माझं म्हणणं असतं ना की ते त्या पात्राची ती कॉमेडी नाही करायची, लाफ्टरची भूक. आणि येणार ना तेवढाच लाफ्टर येतो. आता पहिले काही प्रयोग तुम्ही जेन्युइनली करत असता की नाही, तेव्हा तेच लाफ्टर येत असतात ना. लाफ्टर आल्यानंतर तो सस्टेन करण्यात ते एक्स्ट्रा करत जातात, आणि मग ते अंगवळणी पडतं, आणि ते विनोदी नाटक तसं राहत नाही. मला माहित नाही, मला अजूनही त्याचा दिग्दर्शक म्हणून ते तसंच्या तसं ठेवण्याचा मार्ग किंवा ते हँडलिंग कसं करावं मला अजून काही मार्ग नाही सापडला. पण तो एक भाग आहे की तिकडे नटांना तसं नाही हँडल, दिग्दर्शकाच्या हात. आणि खरं तर ती त्यांची स्पेस आहे. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं ती जपायला पाहिजे. ते जर बोर झाले, कारण विनोदी नाटक तुम्हाला परफॉर्म करायला नट जर बोर झाले तर ते होणारच नाही. सो मला असं कधी कधी वाटतं करू दे, त्यांना मजा येते ना, करू दे, त्यांना मजा येते म्हणून प्रेक्षकांना मजा येते. सो असं वाटतं कधी कधी की करू दे, असा हट्टीपणा करून नाही हे नका करू, ते नका करू. मला आवडत पण नाही तसं, पण मला एवढंच वाटतं की ना त्यातला सोल जाता कामा नये. त्या कॅरेक्टरची जेन्युइनिटी जर गेली ना, ते प्रत्येक पात्र मग विनोदीना चॅप्टर वाटायला लागतं. स्पेशली विनोदी पात्र ते लिहिताना जेन्युइनली लिहिलेलं असतं, ते चॅप्टर वाटायला लागलं की मग मला जरा असं वाटतं की त्यातला सोल गेला, जो या 2 नाटकांच्या बाबतीत मला. आता उमेशच्या दोन्ही नाटकात कधीच गेला नाही. उमेश नाही करत ऑफ कॅरेक्टर, फार कमी करतो. अगदी काही 2-3 जागा सोडल्यास बाकी तो धरून ठेवतो पात्र. ऑब्व्हियसली ती 2 नाटकं बंदिस्त पण लिहिली गेली आहेत. एका लग्नाची पुढची गोष्ट आणि गोष्ट तशी गमतीची याच्यात बंदिस्तपणा होता, पण त्याच्यात इम्प्रोव्हायझेशनला स्कोप होता आणि त्यानुसार पण झालं असेल. पण ती धरून नाही ठेवली. लाफ्टरच्या मोहात ती पात्र थोडी जशी तालमीत होत होती तशी ती राहिली नाही पुढे.
तालमीचं नियोजन कसं करतोस तू? तालमीचं नियोजन हे पण बरं प्रत्येक नाटकाचं वेगवेगळं होतं. काही नाटकं ही रीडिंग जास्त वेळ घेतो मी. म्हणजे समजा खूप कॅरेक्टर ड्रामा असेल किंवा स्पीच बेस्ड जास्त असेल तर त्याचं रीडिंग मी 1-2 आठवडे करतो. पण जर व्हिज्युअल बेस असेल तर त्याचं रीडिंग मी जास्त करत नाही. 3-4 दिवस रीडिंग करून उभं लवकर करतो नाटक. सो तालमीचं नियोजन हे प्रत्येक प्रोडक्शन व्हॅल्यूनुसार वेगवेगळं होतं. टेक्निकल जास्त असेल तर मी GR ला जास्त दिवस ठेवायला पाहिजे. मग मला सेट लवकर लागतो, मग लाईट्सचं डिझाईन लवकर करायला लागतं. सो त्या प्रोडक्शन आता पालखीसारखं नाटक जे होतं मॉक प्ले होता. अख्खं वारी मला उभी करायची होती. स्टेजवरून अख्खा प्रवास दाखवायचा होता, पुणा ते पंढरपूर. अख्खा प्रवास तुला जर तयार करायचा असेल तर व्हायचं काय, समजा एक सीन इथे चालू आहे पण अख्खा मॉब बसलाय स्टेजवर, तर ते नुसतेच बसलेले चालणार नाहीत. तर आम्ही खरंच आत्ता इथे काय बोलत असतील ह्याची इम्प्रोव्हायझेशन केलेली होती. ते तेच बोलायचे, फक्त माइंड मध्ये बोलायचे. पण त्यांचे विषय मी सांगितले होते की तुम्ही आता इथे या विषयावर बोलताय, तुम्ही काय बोलताय या विषयावर बोलताय. तर त्यामुळे त्या अख्ख्या व्हिज्युअलचं एक तयार व्हायचं. म्हणजे त्यातला गोडवा होता की आकाश पाळण्यापासून सगळं आम्ही तयार केलं होतं व्हिज्युअली. आकाश पाळणा व्हिज्युअली तयार केला होता, घाट आम्ही तयार केला होता. म्हणजे जेजुरीचा डोंगर ते लेवलच्या तो वर असायचा तेव्हा माणसं रांगत जायची, किंवा टॉर्च ते आपल्याला खोपोली कसं दिसतं खंडाळ्याच्या घाटातून, तशा पद्धतीचं आम्ही ते घाट त्याचे छोटे छोटे टॉर्च लावून तो वरून बघतोय, अशी ती खूप गमतीशीर व्हिज्युअल्स तालमीच्या दरम्यान सुचली होती. सो ह्याचं मी रिडिंग नव्हतं जास्त, डायरेक्ट उभं करायला सुरू केलं होतं पालखी. एकीकडे मी नाट्य रूपांतर करत होतो आणि दुसरीकडे मी नाटक बसवतही होतो. सो त्यातले डान्सेस सुरू झाले होते. सो व्हिज्युअल बेस असेल तर तालमीचं नियोजन वेगळं होतं. त्याचा एक आराखडा नाहीये तालमीच्या नियोजनांचा, पण नियोजन करताना किमान 1.25 ते 1.5 महिना तालीम व्हावी अशी माझी इच्छा असते. पण काही नाटकांच्या बाबतीत 20 दिवसातही उभं करायला लागतं. आता दादा एक गुड न्यूज आहे, हे 23 का 24 दिवसात नाटक उभं राहिलंय. त्याला काही पर्याय नव्हता, कारण एका लग्नाची पुढची गोष्ट संपल्यानंतर त्याची तालीम सुरू होणार होती. सो ते तालमीचं नियोजन ही खूप प्रयोगासारखीच वेग गोष्ट आहे. ती प्रत्येक प्रोडक्शन नुसार वेगवेगळी ठरवायला लागते. लिखित स्वरूपातली संहिता किंवा सीन्स व्हिज्युअलायझेशन करताना, दृश्यीकरण करताना तुझी काय प्रक्रिया असते? मी कितीही काही व्हिज्युअलाइज केलं ना, मला असं वाटतं सेट डिझायनरचा पण खूप मोठा भाग यात असतो. आता डोंट वरी बी हॅपीच्या बाबतीत म्हणायचं तर सतत त्या 2 पात्रांमध्ये एक संघर्ष आहे, एक कॉन्फ्लिक्ट आहे, भांडणं आहेत. पण प्रदीप मुळ्यांनी इतका सुंदर सेट दिला मला, त्याचा असा एक त्रिकोण तयार होतो त्या सेटमध्ये, ज्याच्या या 2 फ्लॅट्स उघडून वेगळी लोकेशन्स तिथे तयार होतात. पण त्या फ्लॅटला एक असा अँगल आल्यामुळे आपल्याला पटकन कळणार नाही, पण सगळ्या मोमेंट्स या क्रिसक्रॉस तयार होतात. ज्या मी एक ब्लॉकिंगचा पॅटर्न ठरवतो प्रत्येक सीनचा, पण तो सेट डिझायनरने दिला मला. त्या क्रिसक्रॉस मोमेंट्समुळे खूप संघर्ष तयार होतो. म्हणजे माणूस जर अटॅक करत असा गेला आणि असा आला ना तरी खूप वेगळा परिणाम होतो व्हिज्युअली. क्रॉस मुवमेंटनी जो संघर्ष तयार होतो तो फ्लॅट्स मुवमेंटने नाही तयार होतो. त्या क्रिसक्रॉस मुवमेंट सेट डिझायनरने दिल्या मला. सो तो जो पॅटर्न तयार झाला ना, ते व्हिज्युअलायझेशन हे प्रदीप मुळे यांचा खूप मोठा भाग आहे त्यात. म्हणजे मी काही ठरवायच्या आधी ब्लॉकिंगचा पॅटर्न तो सेट बघून मला असं झालं, अरे यार माझं कामच केलं या माणसाने. मला आता फक्त प्लेसिंग ठरवायचं आहे, मला ब्लॉकिंगचा पॅटर्न नाही शोधायचा आहे काही. सो तो पॅटर्न मला त्या ह्याच्यात दिला गेला. आता विनोदी नाटकाचा ब्लॉकिंगचा पॅटर्न वेगळा करायला लागतो. तुला खूप हलतं ठेवायला लागतं नाटक. एका लग्नाची पुढची गोष्ट खूप व्हिज्युअलाइज करताना ते पात्र रचना असतेच, पण ते नाटक खूप हलतं ठेवायला लागतं. आणि फोकस मला दामल्यांच्या रिॲक्शन अंडरलाईन करायचे असतील तर ते कशा पद्धतीने कुठे थांबवायला पाहिजे, कुठे ते अंडरलाईन करायचे, कुठे परत ह्याचा पेस तयार करायचा, हे तुझं व्हिज्युअलायझेशन असतं. विनोदीचं खूप वेगळ्या पद्धतीने व्हिज्युअलाइज करायला लागतं. तो मोकळेपणा दिसायला लागतो, फर्निचर कमी ठेवायला लागतं, नटांना वावरायला जास्त स्पेस ठेवायला लागते. सो तो वेगळा होतो. अत्यंत रिअलिस्टिक नाटक असेल तर मग तुला त्या सोफ्यापासून सगळ्यावर काम करायला लागतं व्हिज्युअलायझेशन. मग आता दादा एक गुंडुजेचं गॅस किचन जर तुझं सेट वर आहे तर गॅस तो
लायटर रे पेटतो पण तो पेटलेला दिसत नाही. इथे खोटेपणा सुरुवात झाली. मग मी काय केलं, गॅसच्या पुढे मला एक लावून घेतलं मी असं एक लाकडी, जेणेकरून तो लायटरचा आवाज येतो पण तो पेटलेला निदान दिसणार नाही, तो पेटलाय असं लोक गृहीत धरते. पण आधी तो नव्हता, पहिल्या प्रयोगाला नव्हता. मी त्याला ओरडून आणलं. अरे ते खोटेपणा आला की मग गेलं. जिकडे रिअलिस्टिक किंवा नॅचरल सगळ्याची खूप गरज आहे, मग तिथे तो खरेपणा दिसला पाहिजे. प्रत्येक व्हिज्युअल मध्ये तुमच्या तो खरेपणा दिसायला पाहिजे. सजेस्टिव्ह असेल तर मग सगळे सजेस्टिव्ह ठेवा. आता प्रदीप मुळांनी एका लग्नाची पुढची गोष्टचा सेट तुम्ही बघितला, व्हिज्युअलायझेशन, तर गोष्ट सांगते त्यांनी सगळं पेंटिंग मध्ये ठेवलंय. फर्निचर नाहीये नाटकात, अजिबात फर्निचर नाही. फ्लॉवर पॉट पासून सगळ्याचं पेंटिंग आहे फ्लॅट्सवर, किंवा कपाटाची पेंटिंग्स आहेत, कपाट नाहीये. कारण ती गोष्ट सांगते. तो एक गोष्टीचा फील दिलेला आहे अख्ख्या सेटला. अख्ख्या सेटला तो गोष्टीचा फील दिलेला आहे. आपण कॉमिक वाचताना जशी चित्र असतात तसं. करेक्ट. म्हणजे आता जर आपला हा सीन असेल ना, तर हे नसणार, ह्याचं चित्र आहे मागे खुर्च्या ठेवल्यात असं, ह्याचं चित्र आहे अख्ख्या. असे ते सगळं चित्र केलेली आहेत. आणि बेसिक स्ट्रक्चर पुरता त्यांनी ऑफिसचं खुर्ची असते तर ऑफिसचीच खुर्ची वाटेल असं नाहीये. ते असे चौकोनी आकाराचा सगळा तो फॉर्म वापरलाय. तो खूप सुंदर व्हिज्युअलाइज केलाय. सो सेट डिझायनरच्या हातात व्हिज्युअल खूप अवलंबून आहे. पण प्रायोगिकला दिग्दर्शक जास्त ठरवतो असं वाटतं, व्यावसायिकला एवढं नाही. पण प्रायोगिकला मला पाहिजे तसं. आता संगीत कोण्याकडे व्हिज्युअल मी काय वाटेल ते तयार करू शकलो. खूप गमतीशीर व्हिज्युअल्स तयार झाली. होडीपासून, नदीपासून, डोंगरांपासून, सगळं, चंद्रापासून सगळं मला तयार करायला लागलं. असं चित्र काढल्यासारखं तयार व्हायचं. मृगाचा पाऊस नावाची मी एक एकांकिका केली होती. त्याच्यात आता तिथे मला कळलं की गिमिक म्हणजे काय. काय होतं लेखन? मृगाचा पाऊस इरावती कर्णिकने लिहिली होती. त्याचा विषय असा होता की मुलीच्या आयुष्यात येणारी पहिली पाळी, जेव्हा पहिल्यांदा पाळी येते तेव्हा त्या मुलीच्या आयुष्यात काय फरक पडतो. आता त्याची गंमत अशी झाली की ती पहिली पाळी आल्यानंतर त्या मुलीच्या आयुष्यात जे काही बदल घडतात, मग तिला आई नाहीये, तो वडिलांना ते हँडल करताच येत नाही. सो शाळेतला शिक्षक कसा हँडल करतो. मध्ये हे किती सुंदर आहे, हे रिक्रिएशन आहे, हे काही घाण घडलं नाहीये तुझ्या आयुष्यात, हे किती छान घडलंय, असं तो सगळा प्रवास, तिच्या चिडचिडेपणापासून ते तरलतेकडे जाणारा सगळा तो प्रवास होता. तर मी त्याचं हँडलिंग तसंच ठेवलं होतं. पण स्पर्धेला सगळे परीक्षक पुरुष होते. तर त्यांचं असं म्हणणं होतं, इतका तरल, इतका नाजूक विषय आहे, तुझी ट्रीटमेंट आम्हाला खूप आघाती वाटली. तर स्त्री लेखिका जिचं म्हणणं होतं, हा अनुभव अजिबात तरल नाहीये, आघातीचा अनुभव आहे हा. त्यांना काय माहिती की काय होतं पहिल्यांदा येतं तेव्हा. हा किती मोठा आणि बेसिक फरक आहे. आता मी अभ्यास करताना असं केलेलं की कॉलेज लेवलला 11वीतल्या पासून 15वीतल्या मुलीपर्यंत सगळ्यांना तुमचा पहिल्या पाळीचा अनुभव लिहून आणायला सांगितलेला. कारण मी पुरुष आहे, मला नाहीये हा अनुभव, किंवा मला तो घेताही येणार नाहीये, किंवा मला तो तुम्ही कितीही सांगितलात तरी माझ्यापर्यंत तो पोचणार नाहीये. तुम्हाला ज्या इंटेन्सिटीने ते वाटतं त्या इंटेन्सिटीने नाही पोचणार आहे. सो माझा अभ्यास डबल करायची गरज आहे. मी प्रत्येक मुलीचा अनुभव ऐकलाय, प्रत्येक त्यांच्या पालकांशी बोललोय, त्यांनी कसं हँडल केलं, इथपासून तो सगळा अभ्यास होता. आता त्याचं व्हिज्युअल तयार करताना जेव्हा तिला कळतं की हे सुंदर आहे, तेव्हा मी तिला माळरानातून भटकताना दाखवली आहे, ब्रिजवर जाते, फुलपाखरं पकडते वगैरे, हे सगळी व्हिज्युअल्स तयार केली होती. आणि एंडला जेव्हा ती मृग नक्षत्र, आता मृगाचा पाऊस हे कुणबी लोकगीतातली इमेज आहे. कुणबी लोकगीतात मुलीला येणाऱ्या पहिल्या पाळीला मृगाचा पावसाची उपमा दिली जाते. जेव्हा मृग नक्षत्र आणि ते पावसामुळे पृथ्वीचं रूप जसं बदलतं त्याची उपमा दिली गेलेली आहे. सो शेवटी वडील तिला मृग नक्षत्र दाखवतात आणि ते मृग नक्षत्र एका खिडकीत दोघं जण आहेत आणि ते टॉर्चच्या ह्याने मी अख्खं ते मृग नक्षत्र तयार केलं होतं. आता माझं एवढंच होतं की मला जोरदार टाळ्या पाहिजेत आणि मग कर्टन पाहिजे. जनरली कर्टन सुरू होतं आणि मग टाळ्या येतात. मला उलट हवंय असं ते ठरवलेलं होतं मी. ते त्या वेळची गंमत असते, डिरेक्शन दाखवतो वगैरे, असं मी ते तयार केलं होतं. तर तेच झालं की खूप गिमिक्स आहेत एका. मला तिथे लक्षात आलं, याला काय गिमिक्स काय प्रकार आहे. मी राजीव नाईकांना विचारलं, तेव्हा मला गिमिक्स ही संकल्पना कळली. जेव्हा आपण एखादं व्हिज्युअल तयार करतो ते त्या पात्राचं एक्सप्रेशन असेल तर दॅट इज नॉट गिमिक. म्हणजे त्या मुलीला जेव्हा कळतं की हे सुंदर आहे, जे माझ्या आयुष्यात आत्ता घडतं हे सुंदर आहे, आणि त्याच्यानंतर मी ती जी नाचते, ब्रिजवर जाते, हे करते ते करते, फुलपाखरं बागेत नाचते, ही जी व्हिज्युअल्स तयार केली होती
ते गिमिक नव्हतं. मृग नक्षत्र इज गिमिक. त्याचा तिच्या एक्सप्रेशनशी काही संबंध नाही. दॅट इज ओनली डेकोरेशन. जेव्हा ते फक्त डेकोरेशन असतं, ते पात्राचा मूड किंवा त्याचा ऍटिट्यूड किंवा त्याचा सोडून असतं, नुसतंच नेत्रदीपक असतं, तेव्हा ते गिमिक. नाटकाच्या एकूण प्रक्रियेमध्ये नेपथ्याचा किती मोठा भाग असतो असं तुला वाटतं, आणि नेपथ्यकाराबरोबर काम करण्याची तुझी काय प्रोसेस असते? प्रदीप मुळे सारख्या माणसाबरोबर वगैरे काम करताना तुम्हाला फार काही करावं लागत नाही. त्यांना वाचन एक ऐकवलं, जनरल तुला काय हवंय वगैरे ते विचारतात, की कसं आहे हा रंग वगैरे, एवढे जनरल विचारतात. तुला फिरायला मोमेंटला जास्त हवी आहे जागा का नको आहे वगैरे, एक जनरल 2-3 बेसिक प्रश्न त्यांचे असतात. तेवढे त्यांना क्लिअर केले की डायरेक्ट आपल्या हातात स्केच येतं. ते स्केच इतकं अप्रतिम असतं की फारात फार मामा मला इथे खिडकी दे मला लाईट सोर्ससाठी, किंवा हा जो एंट्रन्स आहे तो जरा सेंटरला आणता येईल का, ह्याच्यावर तुम्हाला काही सांगायला लागत नाही. कारण इतकं ब्रिलियंट सेट डिझायनिंगच्या बाबतीत हात नाही धरणार इतका ब्रिलियंट माणूस आहे प्रदीप मुळे. त्यांना कळतं त्यातलं, त्यांना ते स्वतः दिग्दर्शक असल्यामुळेही फरक पडत असेल. रंगसंगती वगैरे तर बोलायलाच जाऊ नये मामाशी, म्हणजे आपली लायकीच नाही. म्हणजे माझी रंगबिंग तर फारच सुंदर असतात, पण स्टेज क्राफ्टिंग पण, स्टेज एरिया पण त्याला कसे समजतात, त्याला इतकं डिरेक्टर फ्रेंडली सेट तो देऊ शकतो याचं मला फार आश्चर्य वाटतं. फक्त हा आता इंटर कॉलेजिएट किंवा दुसरीकडे करताना, दुसऱ्या सेट डिझायनर बरोबर करताना मात्र खूप करायला लागतं. आता गोष्ट तशी गमतीची, नाटकाचा सेट प्रदीप पाटीलने केला होता. आता ते मध्यमवर्गीय घर आहे, पार्ला ईस्टचं एक घर आहे, तर त्याने गॅलरी आत ठेवली होती. त्यामुळे काय झालं, त्याचा एक फ्लॅट फील आला होता, एक लॅविश फ्लॅटचा फील आला, जो मला नको होता. मला एका ट्युशन टीचर शिक्षकाचं घर आहे, तर गॅलरी बाहेर दे की घर छोटं होतं. गॅलरी आणि शू रॅक वगैरे बाहेर दे, दरवाजा पुढे आण आणि पुढे घर, की ते घर छोटं होतं थोडंसं. मला ते जरासं छोटं, थोडंसं मळका रंग, म्हणजे ऑब्व्हियसली पुन्हा तो पण एक फरक आहे. व्यावसायिकला त्यांना ब्राईट म्हटलं ब्राईट ठेवा, पण डल ठेवा. म्हणजे आता हा जो रंग आहे, हा असा लॅविश कलर तुम्ही शिक्षकाच्या घरात नका ठेवू. ऑफ व्हाईट किंवा लेमन येल्लो वगैरे अशा मध्यमवर्गीय कलर एक ठरलेले असतात स्पेशली, तर ते त्या रंगांकडे जायला पाहिजे. पण प्रदीप मुळेची गंमत काय माहितीये का, तू हेही विचारतो कुठे आहे घर, दादरला आहे, शिवाजी पार्कला आहे, तर शिवाजी पार्कच्या घरांचं स्ट्रक्चर दिसतं खिडक्यांमध्ये, पार्लाईसच्या घरांचं स्ट्रक्चर दिसतं तुला, कुठे ना कुठे दिसतं. दरवाजाच्या कडीत तरी, खिडकीत तरी, पडद्यांमध्ये तरी कुठे ना कुठे तो ते आणतो. बाकीचे सेट डिझायनर आहे ना, व्हिज्युअली ते छान देतात. हे डिटेलिंग मला फार क्वचित आढळलंय बाकीच्या सेट डिझायनर्सकडे. म्हणजे चांगलं नेपथ्य करतात, तुम्हाला काय म्हणतो स्टेज क्राफ्टिंग नीट करता येतं, तुम्हाला एरिया छान डिवाइड होतात, नाटकाचा प्रवाहीपणा जपता येतो, मोमेंट्सला जागा होते, हे सगळं होतं. पण ते जे डिटेलिंग प्रदीप मुळेंकडे आहे ते मला बाकीच्या सेट डिझायनर मध्ये दिसत नाही. म्हणून ते इतकी वर्ष मोनोपोली आहे त्यांची, की कुठलाही नाटक की प्रदीप मुळेंकडे आपण घेऊन जातो. पण आता ते होतं की मी ती गॅलरी आत आणली, हा दरवाजा पुढे आणला, कारण माझ्या आता छोट्या छोट्या गोष्टी असतात. बेडरूमकडे जाण्याची एक्झिट कोचाच्या मागे दिली की सतत काय होतं, मागे जातात पात्र एक्झिट घ्यायला, तिथूनच एंटर होतात. त्यामुळे अख्खं नाटक मला नट एवढेच दिसत होते, पाय दिसतच नव्हते मला, सतत ते सोफ्याच्या मागे असेच दिसत होते. मी तो अख्खा बेडरूमचा दरवाजा पुढे आणला. असे स्ट्रक्चरल बदल मला ग्रँड रिहर्सलला करायला लागले. मंगेश कदम वगैरे घाबरलेले, कारण ते आयत्या वेळेला मुवमेंट बदलत होत्या. ते आपल्याला हॉलमध्ये बघताना खटकत नाही. स्टेजवर जातं नाटक आणि ऑडियन्समध्ये बसतो तेव्हा आपल्याला ते अरे असं काय विचित्र दिसतंय, मागे मागे का जातंय नाटक, असं वाटायला लागलं. हॉलमध्ये आपल्याला ते इतकं जवळ दिसत असतं तेव्हा त्याचा इम्पॅक्ट कळणार. आता हे जे नेपथ्यातले बदल आहेत हे स्केच लेवलला झालेले असूनही, डिस्कस असूनही, पण ते तालमीत वेगळं जाणवल्यामुळे बदलतात. काही प्रयोग केलेस का तू नेपथ्यामध्ये, म्हणजे प्रायोगिक लेवलवरती? जसं तू आता मगाशी म्हणालास पालखीच्या वेळेला तुम्ही आकाश पाळणा कसा दाखवला होता? मला आकाश पाळणा मी काही दांडे तयार केले होते प्रॉपर माणसांचा. म्हणजे मी अशी माणसांची लाईन असायची आणि हे खाली बसून मागचा माणूस असा वरून आल्यासारखा उडी मारून खाली जायचा. माणसांचं तयार केलं होतं आकाश पाळणा. मला तीच ती दिवाळी नावाचं नाटक मी केलं होतं. त्यातला खूप इंटरेस्टिंग नेपथ्याचा भाग होता. तीच ती दिवाळी हे नाटक 1947 साली सुरू व्हायचं.
1947 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची पहिली दिवाळी एका फॅमिलीतली. ते 2007 का 2008ला ते नाटक केलं होतं मी. ते 47 ते 2008 पर्यंत एकच फॅमिली, त्यांच्या आयुष्यात येणारी दिवाळी, असं ते नाटक होतं. प्रॉपर नाटक नाही, पहिले एकांकिका गेली, मग 2 अंकी नाटक केलं त्याचं. तर ते इतकं गमतीशीर होतं. वाडा चिरेबंदीमध्ये कसं जशा पिढ्या जातात तशाच त्याच्या पिढ्या बदलत जातात. तर त्याच्यात इंटरेस्टिंग भाग असा होता की एक लेफ्टला एक पायऱ्या आणि एक दार, ज्याच्यावर खुळखुळा किंवा ते जे फिरतं बाळांच्यावर, त्याला काय म्हणतात माहित नाही मला, ते चक्र असं फिरतं, ते लावलेलं मी. आणि इथे एक दरवाजा, त्याच्यावर काळा पडदा आणि घंटा. हे दार होतं ते जन्माचं दार होतं आणि हे मृत्यूचं दार होतं. इथून पात्र जेव्हा इथून आलं पात्र की त्याने जन्म घेतलाय, इथून ते दारातून गेलं की ते माणूस गेला. इतकं सिंपल होतं. आणि ऑन स्टेज पात्रांची वय बदलायची. म्हणजे तो घरातला आजोबा असा चालत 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 जायचा, सगळे आरडाओरडा सुरू करायचे, हा गेला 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 गेला, तो गेला, ती बाई वळली की तिचं वय गेलं. ती करेक्ट वीणा चमकर काम करायची. त्या हाऊ करण्यात ती ते मंगळसूत्र काढून, टिकली काढून बरोबर फिरायची. वय वाढलं, मग अजून नातवंड आली, नातवंड मोठी वय. आणि त्यातले पिरियड्स, म्हणजे ती नातवंड जेव्हा तरुण होतात तेव्हा ते बेल बॉटम आणि ते विग्स, आणि इतकं सुंदर त्याची व्हिज्युअल्स तयार झाली होती. ते आत्ताच्या काळापर्यंत यायचं. आणि ती जी तरुण दिसणारी बाई अगदी जख्ख म्हातारी होईपर्यंत तिला ग्राफ मिळायचं. सो 30 ती दिवाळीच्या बाबतीत त्या नेपथ्याचा खूपच फायदा झाला. नाहीतर ते प्रत्येक पात्राची एक्झिट कुठून करायची, मग मेला हे कसं दाखवायचं, इतकं सिंपल. जन्म आणि मृत्यूचं दार, संपला विषय. नाटकाच्या संगीतावर तू कधीपासून काम करतोस, कसं काम करतोस, काय त्याची तू विचार कसा करतोस? आता पहिलं जे उत्तर दिलं होतं की घरात संगीत असल्यामुळे ना, मला संगीताचा पॅटर्न खूप लवकर लक्षात येतो नाटकाचा. की मला हे संगीत इंडियन ऐकू येत आहे, वेस्टर्न ऐकू येत आहे, फ्युजन ऐकू येत आहे, कम्प्लिटली क्लासिकल ऐकू येत आहे, काय, मला खूप आधीच पॅटर्न खूप आधीच लक्षात येतो. आणि जनरली जो म्युझिक डिरेक्टर येतो त्याच्याशी पॅटर्न माझा डिस्कस होतो, किंवा एक थीम नाटकाची तयार करण्याकडे माझा भर असतो की या नाटकाचा फ्लेवर काय आहे, हे नाटकाचा फ्लेवर लक्षात घे. समजा डोंट वरी बीएपीचा फ्लेवर काय आहे, दादा एक गुड न्यूजचा फ्लेवर काय आहे, एका लग्नाची पुढची गोष्टचा फ्लेवर काय आहे. आता अशोक पत्की इतका श्रेष्ठ आहे तो माणूस, म्हणजे आता मला सांगा, हे जे गाणं आहे हा फ्लेवर आहे नाटकाचा. अगदी अगदी हे गाणं इज फ्लेवर. मग तुम्ही त्यातले इन्स्ट्रुमेंटल पीस हे त्याच फ्लेवरचे होणार, मग तुम्ही ते वेगळे करू नाही शकत. तसं दादा एक गुड न्यूज आहे मध्ये इमोशन्स, ह्युमर, इंटेन्सिटी हे सगळंच इतकं एकमेकात मिसळलं गेलंय की त्याचा फ्लेवर शोधणं खूप कठीण होतं जरासं. पण आता फूलो का तारो का सबका कहना है हे जे गाणं आहे, तर तेच गाणं पण त्याचा रिमेक. आता रिमिक्सचा आपण बऱ्याच गोष्टी रिमिक्स करतो, पण आता सुरुवातीचा भाग वेगळी लाईन्स येतात आणि मग हे गाणं सुरू होतं एंडला. तो फ्लेवर आहे नाटकाचा. सो तो समीर सप्तीसकरला इतका पटकन कळला की त्याने जे पीसेस तयार केले ते इतके करेक्ट. म्हणजे तू एक जर थीम तयार केलीस ना, तर त्याच थीम, त्याच रागातले किंवा त्याच नोटेशन मधले सॅड, त्याच नोटेशन मधले इमोशनल, त्याच नोटेशन मधला नॉस्टॅल्जिया, त्याच नोटेशन मधला हॅपी मूड, हे जर झालं ना तर नाटकातला एक संघपणा येतो असं मला वाटतं. सो मेन थीम पटकन तयार करण्याकडे माझा भर असतो. सो एकदा ब्लॉकिंगला सुरू झालं की माझा म्युझिक डिरेक्टर ठरला की मला थीम द्या आधी, तुला याचा फ्लेवर मला काय दिसतोय सांग, मला असा दिसतोय, मला फ्युजन जास्त ऐकू येतं या नाटकात, तर तू मला थीम तयार करून दे. तर थीम ती जाणारी वाटली ना, मग म्युझिक सुटत जातं. एकदा तू करेक्ट फ्लेवरची थीम तुला मिळाली, मग तुझं नाटक कसंही असू दे, प्रायोगिक असू दे, व्यावसायिक असू दे, तुला त्या नाटकाचा मूड, तो करेक्ट म्युझिक डिरेक्टर. आणि म्युझिक खूप महत्वाचं आहे. म्हणजे विदाऊट म्युझिक रन थ्रू करणं आणि विथ म्युझिक करणं, यात नटांना पण परफॉर्म करताना वाटतं, डिरेक्टर, ऑडियन्सला पण त्याच्या अंडरलाइनिंग जे तयार होतं, इव्हन ठहराव पण म्युझिक देतो नाटकात. तू कितीही तयार केलास डिरेक्टर म्हणून, पण त्या पॉइंटला म्युझिक लावल्यावर जे आपोआप थांबतं नाटक, त्याने जो ठहराव येतो, संगीत हे खूप खूप महत्वाचं आहे नाटकात. जेवढं फिल्म तर अख्खीच्या अख्खी वाचवलेली आपण बघितली, अजय अतुलने अनेक फिल्म्स वाचवल्यात बॅकग्राऊंड म्युझिकने, त्यामुळे बॅकग्राऊंड म्युझिक फिल्मला तर खूप पॉवरफुल ठरतं, पण नाटकात त्याचा आपल्याला जाणवत नाही त्याचा. जागा कशा ठरवतोस?
युनिट वाईज अंडरलाईनिंग मोमेंट माझ्या पहिले ठरलेले असतात की ही मोमेंट मला अंडरलाईन करायची, ही मोमेंट महत्वाची. स्पेशली म्हणजे मी एकांकिका टू 2 अंकी ह्याच्यात मेन फरक काय डिरेक्शनमध्ये, एकांकिका बसवताना तू काय करतो आणि 2 अंकीला काय करतो, तर 2 अंकीला प्रत्येक सीन ही एक एकांकिका आहे असं बसवावं असं मला सांगितलेलं विजय केंकरेंनी. हो, विजय केंकरेंनी सांगितलं की समजा हा एक सीन आहे, हा पहिला सीन आहे तुझ्या नाटकाचा, तर हा एक सीन आहे, इथे पडदा पडतो समजा, सुरुवात मध्य शेवट, प्रत्येक सीनचा सुरुवात मध्य शेवट काय, या सीन नंतर समजा कर्टन येतो तर हा सीन कसा बसवशील, तर तुला त्याचा सुरुवात मध्य शेवट, हाय पॉइंट्स, त्यातला ड्रामा, त्यातली मोमेंट, त्यातलं युनिट सगळं काढायला लागतं, कारण हा एवढंच आहे माझ्याकडे नाटक, पुढे नाटकच नाही असं समजून जर तू पहिलं प्रत्येक सीन बसवलास तर तुला त्यातल्या जागा करेक्ट दिसतात, करेक्ट युनिट्स दिसतात, तुला ड्रॅमॅटिक मोमेंट्स दिसतात, ठहराव दिसतो. तिथे म्युझिक, मला खूप म्युझिक नाही आवडत. अगदी तुला म्हणजे अजून एक अनुभव सांगतो, मी एक गुजराती नाटक बसवलं, कमाल करे छे आ पटेल केवी धमाल करे छे नावाचं नाटक होतं. ओके. तर ते नाटक बसवताना झालं काय की ते लिहिलं गेलं होतं आणि ती वेगळीच प्रोसेस होती. मी म्हणजे गुजरातीची, त्यांचा एकच सीन होता, मुहूर्त जेव्हा झाला एकच सीन, नाटकाचा पहिला सीन, त्याचं वाचन लिखित, हा, पुढची फक्त गोष्ट माहितीये, नटांना पण, दिग्दर्शकाला पण, सगळ्यांना, लेखकाला पण गोष्ट माहिती, हा, एकच सीन. म्हटलं ओके, मुहूर्तापुरता असेल. तालीम सुरू झाली तरी एकच सीन होता. मग तो एका सीनची आम्ही रिहर्सल करायचो. मी तोच हिंदीत पण लिहून घेतला होता, भाषा कळायला काय बोलतायत साधारण. मग तो एक सीन मी बांधला, कारण पुढचं काही लिहूनच येईना. मग मी तो बसवला. मग दुसरा सीन आला, मग त्याचं रिडिंग तो बसवला. मग तिसरा सीन, असा एक एक सीन येत होता. तर मला काही ग्राफच ठरवता येत नव्हता. मला प्रत्येक सीन, मला काही कळतच नव्हतं नाटक कुठे चाललंय. ओके, ते बसलं पूर्ण आणि मला लक्षात आलं हे लाईट कॉमेडी आहे. तेव्हा लक्षात आलं हे लाईट कॉमेडी आहे बाबा, साधी सोपी. म्हणजे आता प्रेमा तुझा रंग कसा वगैरे कशा आहेत आपल्या कानेटकरांच्या, एक प्रसन्न कॉमेडी. त्याच्यात काय प्रेमा तुझा रंग कसा काय लोटपोट हसवणारं नाटक नाहीये, तसंच आहे ते असं गोड नाटक होतं. तर मी त्यांना म्हटलं हे गोड आहेत, पण त्यांना काय, ते कमाल पटेल वर्सेस धमाल पटेल नावाचा फार्स होता गुजरातीत गाजलेला, त्याच प्रोड्युसरचा. तर त्याला त्याच्यात धंदा दिसला, त्याने नाव ठेवलं कमाल करायचे हा पटेल केवी धमाल करायचे. मी त्यांना म्हटलं अरे तो फार्स होता ना. हा, म्हटलं हा फार्स नाहीये, तू नावाने फसवतोयस लोकांना. लोक या अपेक्षेने येणार की हा फुल टाइमपास, तसं नाटक नाहीये हे. आने देना, अभी प्ले नाम अनाउन्स किया तो 50 कॉन्ट्रॅक्ट सोल्ड आउट आ गए. ह्याच्यावर मी काय बोलणार. निर्मात्याला जर 50 सोल्ड आउट शो मिळाले फक्त टायटलवर, मी काहीच नाही बोलू शकत. त्याचं नुकसान करून कशाला हट्ट करू मी नाही नाव बदल. तसंच ठेवलं. आता झालं काय की माझा हट्ट होता की आपल्याकडे इतके सुंदर नट आहेत विनोदीत किंवा इकून रिॲक्शन्सवर लाफ्टर काढतात, तिकडे गुजरातीत म्युझिक देतात. अच्छा, हे हसायचं, कॉमेडी झाली की ट्विंग वगैरे. म्हटलं हे नकोय मला, हे नाही, हे अजिबात नाही, हे चालणार नाही. इकडे मी पेटूनच फिडिंग आहे प्रेक्षकांना. म्हणजे मी इथे पेटून त्यांना सांगितलं की नाहीच, मला नकोय म्हणजे नकोय. आणि टिकू तलसानी यासारखं वगैरे ऍक्टर, म्हणजे चांगले ऍक्टर्स, ते रिॲक्ट होतात, ते येणार लाफ्टर. पण मी हरलो, म्हणजे मला वाईट वाटलं. तिकडच्या मॅनेजर्सने वगैरे मला येऊन, आपको मालूम नहीं आप मराठी थिएटर वाले, इधर लोग खाना खाने पहिले आते बाद में प्ले देखने आते. तिथे खाली जेवण असतं, जेवण संपवून वर येतात, सो त्यांना झोप आलेली असते, त्यांना हलवून सांगायला लागतं हे कॉमेडी आहे, हे सिरियस आहे. म्हणजे त्यांनी 4 चौघीचं उदाहरण दिलं. 4 चौघीमध्ये जो फोनचा वंदना मावशीचा, तो विदाऊट म्युझिक आपल्याकडे व्हायचा अख्खा, आणि होल्ड व्हायचा, प्रेक्षक रडायचे, प्रेक्षक काय मोठं स्वागत, कौतुक व्हायचं त्याचं. तो अख्खा वेळ सिरियस म्युझिक होतं. जेव्हा ते गुजरातीत झालं, त्यांना सांगायला लागतं हे सिरियस आहे. म्हटलं असं, म्हणजे ही सवय कोणी लावली. म्हटलं तुम्हीच लावलीत ना, ऑडियन्सने स्वतःहून नसेल ना डिमांड केली, तुम्ही लावलेली सवय आहे. वो कुछ भी है लेकिन वो डालना पडेगा. आणि मला बाजूला गेलं मॅनेजरने नाटकाच्या, इसका मत सुनो. हा, म्हणजे मी जेव्हा शोला जायचं थांबलो, त्याने म्युझिकवाल्याला सांगितलं इधर डाल सब अपना ट्याव ट्यू डाल. लाफ्टर्स यायला लागले. म्हणजे मला दिग्दर्शक म्हणून मी खूप हतबल झालो की हे काय. म्हणजे जरी भाषा बदलली तरी मला खूप आश्चर्य वाटलं की हे आपल्याकडे नाही लागत, जे इथे लागतंय किंवा
कॉमेडी, एक बॅकग्राऊंड म्युझिक जे आपल्याला पटत नाही, इतकं अंडरलाइनिंग की ही कॉमेडी आहे. ही अंडरलाइनिंग म्युझिकचं काम नाहीये खरं तर. ते मोमेंट तयार करणं हे म्युझिकचं काम आहे, जे आपल्याकडे खूप सुंदर तयार केलं जातं आणि ते म्युझिक हायलाईट होतो. सीन उचलला जो जातो ना म्युझिकने, तो खूप सुंदर उचलला जातो. आणि संगीत नाटकाचं म्युझिक हे खूप वेगळं फ्लेवर आहे, त्याला त्याची वेगळी गंमत आहे. आता पुन्हा त्याचे पण पीसेस बघ तू, ते गाण्याचेच पीसेस ब्लॅकआउटला फॉलो होतात. ते बघ थीम, आपल्याकडे वर्षानुवर्ष एक थीम आहे, म्हणजे ते गाणं संपल्यावर त्याचाच ऑर्गनवर पीस ब्लॅकआउटमध्ये चालू होऊन मग पुढचा सीन सुरू होतो. सो ती जी गंमत आहे ना, मला असं वाटतं थीम तयार करण्याकडे माझा कल आहे. नाटकाची परिणामकारकता वाढवण्यासाठी प्रकाश योजनेचा कसा वापर तू करतोस किंवा त्याचा काय विचार करतोस? स्पेशली ओपनिंग आणि सीनचा एंड ह्याच्यावर भर असतो. म्हणजे आता वेगवेगळे धाव नावाची मी एक एकांकिका केली होती, ज्याच्यात चाइल्ड ॲक्ट्रेस हा विषय होता. की एक मुलगी जिच्या खूप कमी वयात तिला ग्लॅमर मिळालंय आणि ते ग्लॅमर तिला हँडल करता येत नाही. म्हणजे मला असं वाटतं की चाइल्ड आर्टिस्ट हा म्हणजे आपल्याकडे कसं आहे, आता लहान मुलीच्या कामाला लहान मुलगीच पाहिजे, मोठा येऊन नाही करू शकत. त्यामुळे आपण त्याला बालमजूर म्हणता कामा नये आपल्या क्षेत्रात, कारण ती त्या वयाची आणि त्या कॅरेक्टरची अट आहे, ते तसंच लागणार. सो पण डोंट मेक देम सेलिब्रिटी. आपण त्यांना चाइल्ड आर्टिस्ट म्हणून ट्रीट न करता सेलिब्रिटी म्हणून जेव्हा ट्रीट करायला लागतो, तिथे गोंधळ व्हायला लागतो. आणि तिला ते ग्लॅमर हँडल करता येत नाही, तिच्यावर घर चालायला लागतं, तिचा पैसा, आणि ती कॅमेरा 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 याच्यात ती जात जाते कम्प्लीट. तिचा इनोसन्स किल होत जातो. हा ग्राफ होता, हा भूषण देसाईने लाईट्स मधून आणला होता. तिचं एक स्वच्छ लाइटिंग पासून सुरू करून ते ग्रीम करत जाण्याची जी थीम होती, ती इतकी त्याने जबरदस्त मांडली होती. नंतर सुरुवात तो जनरल लाईट वापरायचा, तो नंतर जनरल लाईट जात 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 स्पॉटची संख्या कमी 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 होत असा अंधार अंधार आणि कॉन्सन्ट्रेटेड होत जायचं नाटक. मला ते आठवतंय. त्याने ते आता ही त्याची आयडिया होती, हे काही मी सांगितलं नव्हतं, पण ही त्याची आयडिया होती. आणि ती इतकी सुंदर त्याने ग्राफ केली होती की प्रत्येक सीनमध्ये ना लाईट कमी होत जायचे, थोडे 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 थोडे. आधी पूर्ण डार्कनेस वाढायचा आणि कॉन्सन्ट्रेशन ती तिच्या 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 कोशात जशी जायची ना, तसं तिच्यावरचे लाईट्स एक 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 आणि शेवटी फक्त ती तिच्यावर एंडला ती डेड बसलीये, विदाऊट कॅमेरा शी इज नथिंग, असा तो एंड होता. की ती कॅमेरा ऑन झाल्यावरच ती जिवंत होते, कॅमेरा नसेल तर ती डेड असते. अशा पद्धतीचा त्या नाटकाचा एंड होता. सो ती एका स्वतःच्या विश्वात आहे आणि एक मागे एक कॅमेरा ठेवलाय, त्या कॅमेरावर एक फोको आहे, एवढाच याच्यावर त्याने कर्टन असायचा. सो हे इतकं ब्रिलियंटली त्या कंटेंटला धरून लाइटिंग होतं की त्या लाइटिंगमुळे कंटेंट पोचायचं. ते व्हिज्युअल जास्त शार्पली पोचण्याकडे मला लाइटिंग केलेलं जास्त आवडतं. म्हणजे ते सुंदर आणि डेकोरेटिव्ह दिसण्यापेक्षा त्यातला कंटेंट जर लाईटने हायलाईट झाला ना, तर ते खूप मला स्वतःला ते आवडतं खूप, अशा पद्धतीचं लाइटिंग. आणि ते भूषण देसाई म्हण किंवा अमोघ आत्ता फडके तो करतो, राघू बंगेरा ते करायचे. आता 30 दिवाळीचं मगाशी उदाहरण दिलं मी, जन्माचं दार मृत्यूचं दार, त्यांना मला आठवतंय की जन्माच्या दाराला त्यांनी असं पिंक कलर दिला होता आणि मृत्यूच्या दाराला ॲम्बर कलर दिला होता. आणि अगदी एंडला त्यांनी उलट केलं होतं. ते कळायचं नाही, जन्माच्या दारावर ॲम्बर यायचा आणि मृत्यूच्या दारावर पिंक यायचा. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आजच्या काळात जन्म घेणं इज डार्क आणि दिस इज बेटर पिंक, असं त्यांचं होतं. मला ते काही एवढं आवडलं अशातला भाग नाही, पण त्यांचा विचार होता. तो कलर उलटा व्हायचा, जो प्रेक्षकांना पटकन कळत नसेल, पण त्याचा एक व्हिज्युअल इम्पॅक्ट खूप सुंदर व्हायचा त्याचा. सो ते लाइटिंग मला अशा पद्धतीचं कंटेंटला मदत करणारा जर मिळालं ना ग्राफ, तर मला ते खूप आवडतं. आता काळोख नावाची एकांकिका मी बसवली होती विजय तेंडुलकरांची. त्या काळोख ह्या खोलीत एका मुलीने स्वतःला डांबून घेतलंय प्रेमभंग झाल्यामुळे. अनेक वर्ष ती त्या काळोख्या खोलीत आहे. तो रेडिओ प्ले म्हणून लिहिला गेलाय, तो हे नाहीये, ते एकांकिका नाहीये, तो ते रेडिओ प्ले आहे. मी हिंमत केली ते करायची.
आणि वीणा जामकर काम करायचे आणि केतन करंडे म्हणून नट होता. तर काळोख्या खोलीत ते 2 स्पॉटमध्ये तो जो काही एरिया कव्हर करायचे ना राघू मंगेरा, ते जेव्हा नसायचे तेव्हा आम्हाला 5-5 स्पॉट लावून आम्हाला कळायचं नाही की हे करतात काय. ते एक्झॅक्ट म्हणजे ते काळोखे इथे स्पिल व्हायचं नाही लाईट बाहेरच्या खोलीत. इतका सुंदर त्यांचा तो अँगल काय होता, त्याची इंटेन्सिटी काय काहीच्या काही लेवलचं त्यांनी केलं होतं ते. पण कुठे फुट लाईट किंवा आता काळोख्या खोलीत जर लाईटचा सोर्सच नाही तर अंडरलाईनिंग कुठून करणार. मग ते अंडरलाईन मग ते त्या रंगातच कसं मॅच होणार अंडरलाईन करायला पाहिजे, तर तो टोन कसा असला पाहिजे, ते राघू मंगेरा ते एक्सपिरियन्स जबरदस्त होता त्यांचा की ते त्यांनी त्याप्रमाणे डिझाईन केलं होतं. आता ते अशा पद्धतीचं म्हणजे फक्त मूड लाइटिंग नाही, म्हणजे नुसताच मूड क्रिएट होईल असं लाइटिंग नसून ते जसं म्युझिक आपण अंडरलाईन करायला वापरतो असं कंटेंट जर अंडरलाईन केलं किंवा ते व्हिज्युअलला मिनिंग जर आलं ना तर तशा पद्धतीचे लाईट्स मला जास्त आवडतात. पण पुन्हा व्यावसायिक नाटकात जरी केलं तर ते काही प्रयोगानंतर ते लाईट्स नसतात, कारण ते पुन्हा प्रत्येक थिएटरच्या मर्यादा, प्रयोगांची संख्या. मला जर इथून लगेच कल्याणला जायचंय तर 6 स्पॉट एरिया लाइटिंग होतं आणि मग ते तसं होत नाही. तो एक दुर्दैवी भाग आहे, पण फॅक्ट आहे. काही प्रयोग केलेस का तू, प्रोसेनियम तोडणं किंवा असं काही? प्रोसेनियम सोडून काही वेगळ्या पद्धतीने प्रयोग, नाटक सादर करण्याचे काही प्रयोग केले? आत्मकथा नावाचं मी क्लासरूम प्रोडक्शनला एक नाटक बसवलं होतं एलकुन स्वरांचं. त्याला मी एक तो प्रयोग करण्याचा की मुव्हिंग ऑडियन्स, म्हणजे ऑडियन्स लेफ्ट राईट बसून त्यांच्यामध्ये नाटक घडवण्याचा प्रयत्न केला की या एरियात एक नाटक होतंय, मध्ये होतंय, तिथे होतंय, म्हणजे ऑडियन्सला वळायला लागायचं. अशा पद्धतीने एक करून बघितलं, कारण त्या नाटकाची रचना तशी आहे म्हणून. म्हणजे मला काय होतं माहिती आहे, मला ट्रीटमेंट किंवा प्रयोग लादायला नाही आवडत, त्या स्क्रिप्टची डिमांड पाहिजे. कदाचित म्हणजे मी इतका प्रयोगशील दिग्दर्शक अजूनपर्यंत तरी नाहीये, कारण तशा पद्धतीच्या स्क्रिप्ट कदाचित माझ्याकडे आल्या नाहीत, कारण मला लादायला नाही आवडत. म्हणजे मी घ्यायचं रिअलिस्टिक नाटक, आता मी जरा हे वेगळं सादर करतो असं मुद्दाम नाही आवडत, कारण त्यातला खरेपणा जातो, ते ऑर्गॅनिक नाही असं मला वाटतं. मला दिग्दर्शन दाखवायला नाही आवडत. सो मला तसं मी नाही करणार. म्हणजे जर त्या स्क्रिप्टची डिमांड असेल की ह्याच्यात प्रयोग दिसतोय किंवा काहीतरी याच्यात वेडेपणा करता येईल असं वाटतंय तर मी करू शकतो. पण मी तुला सांगतो ना, मी कुठले एक्सपेरिमेंट केलेत की माझ्याकडे इंटर कॉलेजला 2 नट आहेत, पण मला असं वाटतं हे नट बरे आहेत पण हे सुटत नाहीत, ह्यांचं काहीतरी हे हातचं राखून काम करतात, त्यांचे इनिबिशन्स आहेत मुलींना स्पेशली. तर काय करायचं, मग मी मुद्दामून एक टक्कल पडलेली सुंदरी वगैरे असं नाटक घ्यायचो जे मॅडनेस आहे, ॲब्झर्ड आहे, ज्याच्यात तुम्ही डिरेक्टर काही म्हणजे तुम्ही ठरवाल ते मोटिवेशन आहे, ॲब्झर्डिटी आहे, कारण कशाही पद्धतीने कसंही डायलॉग घेऊ शकतो. तर मी ते घ्यायचो क्लासरूम प्रोडक्शन म्हणून, चला आपण हे करूया असं म्हणून मी त्यांना घेऊन, ज्यांना खूप इनिबिशन्स आहेत ना अशाच नटांना घेऊन मी ते नाटक करायचो आणि त्यांना वेडेपणा करायला लावायचो, जेणेकरून मला पुढच्या, आता हा माझ्यासाठी प्रयोग होता, ते नाटक वाईट झालं तरी चालेल, मला ह्यांच्यावर काम करायचं, हा माझा फोकस क्लिअर होता, कारण पुढच्या वर्षी हेच आहेत माझ्याकडे कोण नाही, मला माहिती असायचं जर हे नट बरे नाही झाले या काही महिन्यांच्या प्रोसेसमध्ये फायनल प्रोडक्शन होणार नाही. सो हे अशा पद्धतीचे प्रयोग मी उलट जास्त केले. प्रयोगशील दिग्दर्शक म्हणून मी नाही काही विशेष केलेलं. मी एक राजीव नाईकांची कथा, त्यातल्या त्यात एक लेखक लिहिता म्हणून एक कथा होती, ती मी जरा वेगळ्या पद्धतीने बसवली होती. जरा वेगळ्या पद्धतीचं नेपथ्य होतं, पडदे, शिड्या वगैरे अशा पद्धतीचं वापरून, किंवा मिटली पापणी राजीव नाईकांचं आहे ते मी बसवलं होतं, कारण त्याच्यात स्वप्न आहेत सगळी. मग ते मी वियर्ड आणि कुठेही करू शकायचो. पण म्हणजे आता अतुल पेठे ज्या पद्धतीने प्रयोग करतात, किंवा नागपूरचा हरीश, नाव विसरलो मी, ॲग्रो थिएटर करणारा माणूस आहे, हा त्याचं आत्ताचं मी जे बघितलं 13 नावाचं नाटक त्याने केलं. खऱ्या शेतकरी ज्यांनी आत्महत्या केल्यात त्यांच्या स्त्रिया आणि त्यांच्या मुलींना घेऊन, कुठेतरी वाचलं तुम्ही आर्टिकल, ब्रिलियंट नाटक केलं. की अशा पद्धतीचे प्रयोग करायला मला आवडेल, पण मला अजून तरी अशा पद्धतीची स्क्रिप्ट, किंवा मी खूप शहरी आहे, किंवा ती दुःख माहीत नाहीत माझ्यापर्यंत, माहीत नाही, आय डोंट नो,
पण अजून अशा पद्धतीचं नाटक मी नाही करू शकलोय ज्याला प्रयोगशील म्हणता नाटक म्हणता येईल असं नाही. चांगला दिग्दर्शक होण्यासाठी काय गुण, शिक्षण, तयारी आवश्यक आहे असं तुला वाटतं? नाट्य प्रशिक्षण आवश्यक आहे असं मला जेन्युइनली वाटतं की एक दिग्दर्शक म्हणून तुमचं एक बेसिक ज्ञान किंवा वाचन तुमचं असायला हवं. म्हणजे मला आठवतं मी चेतनला जेव्हा असिस्ट करायला गेलो तेव्हा चेतनने मला सांगितलं पहिले अख्खा विजय तेंडुलकर वाचून ये, त्याशिवाय नाही यायचं. तेव्हा मी तेंडुलकरांची नाटकं वाचली. जेव्हा मी मास्टर ऑफ थिएटर आर्ट्सला गेलो तेव्हा तिथे क्लासिक्स आणि माइलस्टोन आणि शेक्सपियर आणि अशा जेव्हा शेक्सपियर मी वाचायला गेलो तेव्हा ते इंग्लिश इतकं जड होतं की मला ते काही कळेना. म्हणून मी मराठी ट्रान्सलेशन्स आधी वाचली आणि मग परत त्याची लँग्वेजची ब्युटी कळायला परत इंग्लिशमध्ये पण वाचली. सो ही तुम्हाला फॉर्म्स लक्षात येतात, तुम्हाला कॅरेक्टर्स लक्षात येतात, तुम्हाला जुन्या नाटककारांचं स्ट्रक्चर हे अजूनही कानेटकरांचं जे स्ट्रक्चर आहे किंवा मतकरींचं जे स्ट्रक्चर आहे ह्याला अजूनही पर्याय नाही. काय कमालीची नाटकं लिहिली आहेत किंवा त्याची स्ट्रक्चरची मजा आहे तीच नाटकं वाचून तुम्हाला कळणार आहे. कशा पद्धतीने लेखक म्हणूनच नाटकं त्यांनी बांधली आहेत. तेंडुलकरांची रंगसूचना म्हणजे दिग्दर्शकाने नुसत्या रंगसूचना फॉलो केल्या ना तरी ते एका लेवलच्या खाली नाटक वाईट बसणार नाही. नुसत्या तेंडुलकरांच्या रंगसूचना फॉलो करायच्या, त्यांनी लिहिलंय तसं बसवलं ना नुसतं तरी ते एक लेवलच्या वर नाटक जाऊ शकतं. इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी ती लिहिलेली आहे. सो हे जे आपले लिटरेचर आहे नाटकाबाहेरचं पण वाचन म्हणजे तुम्हाला अवांतर वाचनही खूप करावं लागतं, खूप पाहावं लागतं. आणि मला स्वतःला भीती कुठली आहे माहिती आहे का दिग्दर्शक म्हणून, माझ्या हातून वाईट नाटक होईल. हे नाटक घाणेरडं बसवलं मी, लोकांनी शिव्या घातल्या, माझी नाटकं पडली, फ्लॉप गेली, वाईट झालं, चालेल, पण आउटडेटेड नाही व्हायचंय मला कधी. मग त्यासाठी काय करायला पाहिजे तर लोकांचं काम, आत्ताच्या तरुणांचं काम, मग कुठल्याही मीडियमचं, वेब सिरीज पासून फिल्म्स पासून सगळेच, फक्त नाटकच थिएटरच असं नाही, सगळ्या पद्धतीचं काम करायला पाहिजे असं मला वाटतं, बघायला पाहिजे असं मला वाटतं. सो तुम्ही अपडेटेड होता. मला असं वाटतं दिग्दर्शक म्हणून सगळ्यात महत्वाची आत्ताच्या काळातली गोष्ट आहे की तुम्ही अपडेटेड राहायला पाहिजे. अनेक चांगल्या दिग्दर्शकांचा प्रॉब्लेम सध्या हा आहे की ते अपडेटेड नाही आहेत, लोकांची कामं बघत नाही आहेत, ते त्यांच्याच काळातलं स्कूलिंग फॉलो करतायत, जे त्यांची नाटकं आउटडेटेड वाटतात. ती नाटकं वाईट आहेत असं नाही, ती आउटडेटेड वाटतात. म्हणजे तोच प्रॉब्लेम होतो की म्हणजे आत्ताचा नटसम्राट जेव्हा मी बघितलं मोहन जोशींचं, की ते क्लासिक म्हणून सादर करण्याचा जो हट्ट होता. आता पुन्हा काय, ऋषिकेश जोशी हा पंडित आहे, ऋषिकेश जोशी NSDचा स्टुडंट आहे, त्याला त्यातले सगळे खाचखळगे माहिती आहेत, त्याला ते नाटक म्हणून परफेक्ट माहिती आहे, प्रत्येक पात्र त्याला नीट माहिती आहे, पण ते क्लासिक म्हणून सादर करण्याचा हट्ट का मला हे कळलं नाही. जर माझ्याकडे मोहन जोशी आहेत, मोहन जोशी वयानुसार समजा ते विसरत आहेत, तर कदाचित मी दिग्दर्शक म्हणून त्या नटाला स्वगत आठवत नाही ह्याचा त्रास होतोय असं प्रेझेंट केलं तर त्यांच्या कम्फर्ट लेवलला आलं असतं, ते नाटक म्हणून जास्त रंगतदार झालं असतं. हे जे दिग्दर्शक म्हणून करायला लागतं ना, त्यासाठी तुम्हाला अपडेटेड राहायला पाहिजे असं मला वाटतं. की नटसम्राट काळ कुठलाही असू दे, तुम्ही करताय सादर आजच्या काळात ना, तुम्ही तो काळ डेव्हलप करा दिग्दर्शक म्हणून, तो काळ प्रेझेंट करा, पण आजच्या काळातलं प्रेझेंटेशन कसं असायला पाहिजे ते असायलाच पाहिजे. तुम्ही प्रेझेंटेशन सुद्धा त्या काळातलं नाही करू शकत. आता जेव्हा तुम्ही क्लासिक्स करता तेव्हा तुम्ही तो पिरियड व्हिज्युअली करा, पण त्याचं प्रेझेंटेशन, त्याची गती किंवा जे आवश्यक आहे ते आजच्या काळातलं झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी अपडेटेड राहायला पाहिजे. मला एकच जी भीती वाटते दिग्दर्शक म्हणून, मला कधीही कोणी ओल्ड स्कूल म्हणू नये. माझं वय कितीही झालं तरी मी ओल्ड स्कूल होता कामा नये, एवढं मात्र मी नक्की काळजी घेईन. मी ओल्ड स्कूल नाही होणार. माझं नाटक वाईट असेल, चांगलं असेल, ते ऑब्व्हियसली सगळ्यांना आवडणारं नाटक आपण कोणीच नाही करू शकत, ते ठीक आहे, पण ओल्ड स्कूल आहे, नाटक काय आहे, जुनाट आहे, असं मला ती भीती आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं दिग्दर्शक म्हणून खूप गरज आहे, पाहत राहणं, वाचणं आणि ऑब्झर्वेशन, आणि ह्याला काही पर्यायच नाही. नाहीतर तुम्ही डिरेक्टर नाही होऊ शकत. नुसतंच एक बेसिक ज्ञान आहे आणि बांधताय मध्ये मध्ये विनोद टाकून, मग ते नाटक होल्ड करणं सोपं आहे आता टेक्निकॅलिटीजमुळे, पण ते त्याला डेप्थ यायला तुम्हाला अपडेटेड राहणं गरजेचं आहे. तू स्वतःच्या आतापर्यंतच्या कामाचं मूल्यमापन कसं करतोस? प्रेक्षकांचा प्रतिसाद, पुरस्कार, आत्मसमाधान, काय? पुरस्कार नक्कीच नाही. म्हणजे मला खरंच
त्याबद्दल काही वाटत नाही, कारण मी स्पर्धेतूनच वर आलेलो असल्यामुळे मला पहिल्या वर्षी जेव्हा वाटलेलं, कारण तेव्हा दिग्दर्शक म्हणून मला मुलांनी भांडून निवडलं होतं. सो कॉलेजला रिझल्ट येणं ही माझी जबाबदारी होती. पण तेव्हा मी इतका नवीन होतो की मी चांगलं नाटक केलं आणि ती पहिली आली आपोआप. सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एकांकिका केल्या आणि पहिल्या आल्या. त्या क्षणी मला लक्षात आलं होतं की आपण चांगलं नाटक करायचं. स्पर्धेच्या गणितात बांधायला गेलो तर आपण गडणार. उलट नाही करायचं, पहिले यायला म्हणून काही करायचं नाही, चांगलं नाटक करायचं, ते जिंकतं आपलं आपलं. तसंच झालं. दुसऱ्या वर्षी मग मी मुद्दामून मॉपचं नाटक नाही, 4 पात्रांचंच करूया, स्वतःच्या ग्रोथसाठी 4 पात्रांचं केलं. ते नाटक फायनलला आलं, तिसरं बिसरं काय कॉन्सलेशन आलं की त्याला काही मिळालं नाही, पण चांगलं नाटक म्हणून ते प्रेक्षकांनी उचललं. नंतर काय झालं, इंटर कॉलेजला मला गणित समजायला लागलं. म्हणजे वेगळे धावच्या वेळेला मला आठवतंय मी अशा पद्धतीने डिरेक्ट करत होतो ऍक्ट्रेसला सांगताना, हा जो वॉक आहे ना, हा अर्धा आहे ना, तो असा आईवडिलांना खुन्नस देत जा आणि मग कॅमेराकडे बघ आणि हसत जा. या वॉकला ठरणार आहे ही बेस्ट ऍक्ट्रेस. भूषण, हा जो डेंजर झोनचा लाइटिंग, इथे बेस्ट लाईट्स ठरणार आहेत वगैरे. हे मला लक्षात आलं एंड ऑफ द डे की मला गणित कळली. मी त्या क्षणी इंटर कॉलेज सोडलं. म्हटलं बास, मला हे गणित कळलंय पहिलं येण्याचं, आणि हे जर असं करत राहिलो तर हे डेंजर आहे, हे डेंजर आहे. मग मी त्या क्षणी थांबवलं, इंटर कॉलेज त्या वर्षी थांबवलं. मग मी लगेच व्यावसायिककडे किंवा प्रायोगिककडेच गेलो. आत्ता मला तो पॉइंट परत आलाय की मला सॅच्युरेशन आलंय. म्हणजे मगाशी जे बोललो ते बॉक्सेट तोडावा असं नाही वाटत आहे मला, पण व्यावसायिकचे गणित कळले तुला, गणित कळलंय आणि मी तेच करतोय असं वाटतंय मला. माहित नाही विषयच तसे येत आहेत माझ्याकडे का, आय डोंट नो, पण मला ते सॅच्युरेशन आलंय थोडंसं. टेलिव्हिजन सिरियल मी केली एक डिरेक्ट, त्या मीडियमची एक गंमत मी अनुभवली 6-7 महिने. पण मग फिल्म करायला पाहिजे का आता, ती वेळ आली आहे का आता फिल्म करायची, पण त्या मीडियमचा तेवढा अभ्यास नाही माझा, मग थांबायला पाहिजे का, अशा काहीतरी एक विचित्र तिढ्यात मी सध्या अडकलोय. पण तेच म्हणतो ना की मूल्यमापन पुरस्कारात तर नक्कीच नाही करत मी, पण एक खंत आहे मला की मगाशी बोललो की माझ्या हातून अजूनही प्रयोगशील काही झालेलं नाही. म्हणजे मी खरेपणा जपतो, मला खरेपणाकडे जाणारं नाटक करायला जास्त आवडतं. जास्तीत जास्त ते खरं वाटावं, आपलंसं वाटावं, अशा पद्धतीचं नाटक मी करू शकतो सादर, आणि ती माझी चॉईस आहे. पण आता जसं नागराज मंजुळेने फॅन्ड्री सिनेमा केला किंवा एखादी कादंबरी जेव्हा वाचतो मी तेव्हा जो अनुभव मला मिळतो, तसा एक अस्सल अनुभव किंवा एखाद्या वेगळ्याच समाजाचं दुःख जे मी अनुभवलेलं नाहीये किंवा ग्रामीण काही सादर करण्यात माझ्या खूप लिमिटेशन्स आहेत. म्हणजे तेव्हा ते मी कसे तोडू मला माहित नाही, कारण मी इतका शहरी मुलगा आहे. माझं अपब्रिंगिंग सगळंच मुंबई, दादर आणि इतकं शहरी आहे. मला गाव नाही, कारण दादरकर आडनाव, म्हणजे ही जी आडनावं आहेत दादरकर, चेंबूरकर, परळकर, हे ओरिजिनल मुंबईकर, पाचकळशी लोक, हे ओरिजिनल मुंबईकर. त्यामुळे आम्हाला गाव पण नाही. सो मला काहीच माहित नाही. गाव म्हटलं की मला अजूनही ते चित्र काढतात ना लहान मुलं, कौलारू घर, सूर्य, तेच आहे माझ्यासाठी गाव. त्यामुळे ग्रामीण त्या भागातली दुःख आणि हे मला ती रिलेट होतात, माझ्यापर्यंत ती पोचतात. पण मला जर सादर करायचं असेल तर मी कसं करू मला कळत नाही. सो मला लिमिटेशन्स आहेत खूप. उलट डिरेक्टर म्हणून माझ्याकडे खूप लिमिटेशन्स आहेत, ती मी कशी तोडू मला माहित नाही. प्रयोग म्हणजे काय किंवा प्रयोगशील, मी मोहित ज्या पद्धतीचं काम करतो किंवा अतुल पेठे ज्या पद्धतीचं काम करतात, अशा पद्धतीचं काम मला कधी जमेल नाही. आय डोंट नो, मला नाही, आत्ता तरी मला जमत नाहीये. सो ती एक खंत आहे. सो मी बरा डिरेक्टर आहे, म्हणजे मी काही फार उत्तम नाही, पण अजून खूप करायला पाहिजे, अजून खूप एक्सप्लोर करायला पाहिजे थिएटर. म्हणजे आता रतन थियाम काय स्टाईलचं काम करतात, काय किती वेगवेगळ्या प्रकारचे दिग्दर्शक आहेत. किंवा मी जेव्हा ब्रॉडवे बघतो तेव्हा हे तर अशक्य, आपल्याकडे हे कसं सादर करायचं, अशा पद्धतीची थिएटर्सच नाही बांधली जात. काय करायचं या व्हिज्युअलायझेशनचं मला काही कळत नाही. सो मला खूप अडकायला झालंय. आत्ता मी खूप विचित्र स्टेजमध्ये आहे की मला नेमकं आता प्रयोगशील व्हायचंय का वेगळ्या पद्धतीचे विषय एक्सप्लोर करायचे आहेत का आहे तेच फॉलो करायचंय, पण मला त्यात सॅच्युरेशन आले तर ते कसं तोडायचं मला माहित नाही. सो अशाच पद्धतीचं मूल्यमापन आहे. मूल्यमापन आता तुझी अस्वस्थता आहे मला असं वाटतं. आणि मला वाटतं अस्वस्थता ही नवनिर्मितीकडे नेणारी असते नेहमी, आणि कलाकारांनी अस्वस्थ असायला हवं. सो मला त्याच्यात काही गैर वाटत नाही, उलट हा चांगला काळ आहे असं मी म्हणेन.
आणि आता या सगळ्या प्रवासाने माणूस म्हणून तुला काय दिलं असं तुला वाटतं? आणि माणूस म्हणून खरंच मी खूप बदललो प्रत्येक. आणि मला असं वाटतं ना, कुठलंही पुस्तक, कुठलंही नाटक, कुठलीही कलाकृती ती बघण्याच्या आधीचे तुम्ही आणि ती संपल्यानंतरचे तुम्ही, यात जर फरक असेल ना तरच ते चांगलं असतं. वा, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. म्हणजे मला कुठलंही पुस्तक तेव्हाच आवडतं जेव्हा सुरुवात केली मी वाचायला त्याच्या आधीचा मी आणि त्याच्यानंतरचा मी याच्या अनुभवात किंवा काहीतरी माझ्यात फरक पडला असेल तर ते कलाकृती किंवा ते पुस्तक चांगलं आहे. मग ते काहीही असू दे, मग ते ॲब्सोल्युटली काही असू दे. म्हणजे आता एका लग्नाची पुढची गोष्ट, हे मी ठरवून टाइमपास करणारं नाटक जर मी केलं आणि ते प्रेक्षकांना खूप आवडतंय, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून जर मला बरं वाटतंय, तर माझ्यात माणूस म्हणून नक्कीच 1% फरक पडलेला असतो की मी इतक्या जणांना आनंद देतोय. ह्याचं एक खूप छान समाधान असतं. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू दे, मिनिंगफुल नसेल काही असेल, पण ते टाइमपास म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया बघून मला खूप बरं वाटतं. उलट इतकं विनोदी नाटकाच्या प्रतिक्रिया दिग्दर्शक ऐकून दिग्दर्शकाच्या डोळ्यात पाणी येत असेल ना, तर माझ्यासाठी ते नाटक सक्सेसफुल किंवा ते वर्क झालंय असं म्हणूया. सक्सेसफुल पेक्षा ते वर्क झालं नाटक माझ्यासाठी. जो माझा हेतू होता तो साध्य झाला. सो माझा हे असतं मुळात निवडतानाच मी अशा पद्धतीने कलाकृती निवडतो ज्याच्यामुळे काहीतरी फरक पडेल किंवा काहीतरी म्हणणं असेल. ऑब्व्हियसली काहीतरी म्हणणं असेल. म्हणजे एका लग्नाची पुढची गोष्ट जरी टाइमपास असला तरी त्या नाटकाचं काहीतरी म्हणणं आहे, नुसताच एक मनोरंजन आहे असं नाही. काहीतरी त्या नाटकात त्या पात्रांची दुःख आहेत, काहीतरी स्टेटमेंट आहे, काहीतरी म्हणणं आहे. सो ते जे मी म्हणालो ते ऑब्व्हियसली प्रत्येक कलाकृतीमुळे माझ्यात फरक पडलाय. आणि मला असं वाटतं मूल झाल्यावर पण खूप फरक पडतो. आता मला माझी मुलगी आहे 4 वर्षाची, तर ती आल्यापासून मला खूप फरक पडला माणूस म्हणून. म्हणजे मी खूपच बदललो. माझ्यातला राग गेला. दिग्दर्शक म्हणून मी खूप वेगळ्या पद्धतीने हँडल करायला लागलो नाटकं. नाजूकपणा आला. पुरस्कारांचं तर महत्वच गेलं ती झाल्यापासून. मला काही फरकच नाही पडत, मिळो न मिळो. सो ते एक म्हणजे आपण आपल्या आयुष्यातले टप्पे आणि कलाकृती यानुसार आपण बदलत जातो आणि ती गंमत आहे, बदलायलाच पाहिजे वयानुसार. तुम्ही 25चे, तुम्ही 35चे, तुम्ही 40चे, सगळ्याच फेजेसच्या वेगवेगळ्या आहेत आणि ती गंमत मी एक्सप्लोर करतो. पण पुन्हा तेच, याच्यात आउटडेटेड व्हायचं नाही आपल्याला. तू असाच एव्हरग्रीन, एव्हर फ्रेश राहा, आउटडेट कधीच होऊ नकोस अशा मी तुला शुभेच्छा देते रंगपंढरीतर्फे. आणि तुझ्याकडनं अजून खूप चांगली नाटकं होऊ देत, होतील अशी खात्री. आणि तुला जे प्रयोगशील काहीतरी करायची तुझी अस्वस्थता लवकर सरू दे असे तुला आशीर्वाद देते. स्क्रिप्ट